तिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांता राधा कांता नमोस्तुते। तप्त कांचन गौरंगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ओं विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिना इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे हरे। हरे कृष्णा सर्वांना। वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया। नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया। इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगलुरू यांच्या आणि ओशाळला मृत्यू या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर आपण वाचत होतो आपला 8वा अध्याय। मी वाचनाला सुरुवात करते। हरे कृष्णा। श्रीला प्रभुपाद की जय। अर्जुनाने देखील सुरुवातीला केवळ शारीरिक स्तरावर विचार केला व म्हणाला, कृष्ण, मी कसे युद्ध करू? शत्रू पक्षामध्ये माझे भाऊ, गुरु, वडील, पुत्र, आजे, मामे, सासरे, नातू, मेहुणे आणि सारे नातलग आहेत. मी त्यांची हत्या केल्यास त्यांच्या भार्या विधवा होतील, त्या बिघडून त्यांचे अधःपतन होईल आणि स्त्रियांच्या अधःपतनापासून नको असलेली संतती उत्पन्न होईल. अर्जुन अतिशय ज्ञानी मनुष्य होता, तथापि तो देखील गोंधळला व म्हणाला, हे कृष्ण, मी पूर्णपणे गोंधळून गेलो आहे. मी क्षत्रिय आहे आणि युद्ध करणे हे माझे कर्तव्य आहे. तथापि माझ्या गोंधळामुळे आणि माझी विवेकबुद्धी नष्ट झाल्यामुळे माझ्या कर्तव्य पालनापासून मी विचलित होत आहे. अशा स्थितीत तुम्हीच मला योग्य मार्गदर्शन करू शकता. आता मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला शरण आलेला असा मी जीव आहे, तेव्हा तुम्ही कृपा करून मला उपदेश करा. भगवद्गीता 2रा अध्याय 7वा श्लोक। वैदिक शास्त्र आपल्याला बजावून सांगते की गुरु ही एखादी क्षुल्लक वा खेळण्याजोगी वस्तू नाही. एक फॅशन आणि प्रतिष्ठा म्हणून मी गुरु स्वीकारलाच पाहिजे. त्याची आज्ञा पाळण्याची काही गरज नाही, असा विचार आपण मुळीच करू नये. अशा प्रकारचा गुरु कुचकामी असतो, तसेच अशा प्रकारचा शिष्य देखील निरुपयोगी असतो. गुरुचा स्वीकार ही आपल्या जीवनातील एक गंभीर आणि महत्वाची बाब आहे. आपल्या समस्यांचे निवारण करू शकणाऱ्या आणि प्रमाणित संप्रदायांमध्ये येणाऱ्या गुरुचा आपण गंभीरपणे आणि जागरूकतेने शोध घेतला पाहिजे. एखादी व्यक्ती जेव्हा खरोखरच या भौतिक जीवनरूपी वणव्यातून सुटण्यास उत्सुक असते आणि त्यासाठी गंभीरपणे प्रयत्न करते, तेव्हाच तिने आध्यात्मिक गुरुचे मार्गदर्शन प्राप्त करावे. श्रीमद भागवतम 11.3.21 सांगते, तस्मात् गुरुं प्रपद्येत जिज्ञासुः श्रेय उत्तमं शब्दे परे च निष्णातं ब्रह्म ब्रह्मण्योपशमाश्रयम्। ज्याला जीवनाचे सर्वोच्च उद्दिष्ट प्राप्त करावयाचे आहे, त्याने गुरुला पूर्णपणे शरणागत असणे आवश्यक आहे. गुरु बनणाऱ्या व्यक्तीने सर्व वैदिक शास्त्रात पारंगत असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर तिने त्यांच्या सर्व तात्पर्यांचा सखोल अभ्यास केलेला असला पाहिजे. अशा व्यक्तीने केवळ वैदिक शास्त्रात पारंगत असणे
पुरेसे नसून ही सर्व वैदिक तत्वे तिने कोणत्याही प्रकारे मार्गभ्रष्ट न होता आपल्या जीवनात आचरणात आणणे आवश्यक आहे. संपत्ती, स्त्री आणि प्रतिष्ठा या सर्व प्रकारच्या आसक्तींपासून ती व्यक्ती मुक्त असावी. आध्यात्मिक जीवनात ती पूर्णपणे स्थिर असून पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांना ती संपूर्णपणे शरणागत असली पाहिजे. प्रत्येकाने अशा व्यक्तीचा शोध घेऊन तिला आपले आध्यात्मिक गुरु म्हणून स्वीकारले पाहिजे. अशा प्रकारे यमदूतांनी अतिशय समर्पक उत्तर दिले. त्यांनी धर्म किंवा अधर्म यांची तत्वे असणाऱ्या तर्काप्रमाणे सांगितली नाही, तर त्यांच्या आध्यात्मिक गुरुकडून अर्थात यमराजांकडून त्यांनी जे श्रवण केले होते त्याचे अत्यंत विस्तृतपणे जसे आहे तसे विवेचन त्यांनी केले. महाजनो येन गतः स पंथाः. महाजन या प्रमाणित अधिकारी व्यक्ती असल्याने प्रत्येकाने त्यांचे अनुसरण केले पाहिजे. यमराज हे देखील 12 महाजनांपैकी एक होते. त्यामुळे यमदूतांनी आपल्या शुश्रुम अर्थात हे सर्व आम्ही आमचे स्वामी यमराज यांच्याकडून श्रवण केले आहे या वक्तव्याचे सुयोग्य समर्थन केले. तर अशा प्रकारे आपण आपल्या 8व्या अध्यायाचं वाचन संपवलेलं आहे. तर सुरुवात करूया 9व्या अध्यायाच्या वाचनाला. अध्याय 9वा, दंड. यमदूत पुढे म्हणाले, सर्व कारणांचे आदिकारण नारायण हे जरी आध्यात्मिक जगतातील आपल्या धामात स्थित असले तरी सत्व, रज, तम या प्राकृतिक गुणानुसार ते संपूर्ण ब्रह्मांडांचे नियंत्रण करतात. अशा प्रकारे सर्व जीवांना निरनिराळे गुण, निरनिराळी नावे, उदाहरणार्थ ब्राह्मण, क्षत्रिय व वैश्य वर्णाश्रम पद्धतीनुसार निरनिराळे व्यवसाय आणि निरनिराळी रूपे प्राप्त होतात. अशा प्रकारे नारायण हे संपूर्ण विश्वाचे आदिकारण होत. सूर्य, अग्नी, आकाश, वायू, देवी देवता, चंद्र, दिवस, रात्र, संध्याकाळ, दिशा, पाणी, भूमी आणि स्वतः परमात्मा हे सर्वजण जीवात्म्याच्या कर्माचे साक्षीदार असतात. विहित कर्तव्यापासून विचलित झालेल्या जीवांना व सर्व साक्षीदारांद्वारे अनुमती मिळाल्यानंतरच शिक्षेस पात्र ठरविले जाते. सकाम कर्मांमध्ये रत झालेली प्रत्येक व्यक्ती तिने केलेल्या पापकर्मानुसार शिक्षेस पात्र ठरते. हे वैकुंठवासियांनो, तुम्ही निष्पाप आहात. परंतु या प्राकृत जगतातील धार्मिक आणि अधार्मिक दोन्ही प्रकारचे लोक सकाम कर्मामध्ये रत आहेत. ते त्रिगुणांनी प्रदूषित झालेले असल्यामुळे त्यांना त्रिगुणांच्या प्रभावाखालीच कार्य करणे भाग आहे. त्यामुळे ते धार्मिक व अधार्मिक अशी दोन्ही प्रकारची कार्ये करू शकतात. ज्याने भौतिक देह स्वीकारला आहे तो निष्क्रिय राहूच शकत नाही आणि प्राकृतिक गुणांच्या अधिपत्याखाली कर्म करणाऱ्यांस पापकर्म करणे अनिवार्य आहे. त्यामुळे या प्राकृत जगतातील सर्व जीव शिक्षेस पात्र आहेत. अशा प्रकारे वर्तमान जन्मातील धार्मिक व अधार्मिक कृत्यांच्या प्रमाणात एखाद्या व्यक्तीस पुढील जन्मात आपल्या कर्मफलानुसार सुख अथवा दुःख भोगावे लागते. श्रीमद भागवत 6.1.41 ते 45. सर्व कर्मांचे कारण. श्वेताश्वतरोपनिषद 6.8 आपल्याला सांगते की न तस्य कार्यं कारणं च विद्यते न तस्मादाश्च अभ्यधिकश्च दृश्यते परास्य शक्तिर्विवैधैव श्रूयते स्वाभाविकी ज्ञान बलक्रिया च. पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्री नारायण हे सर्व शक्तिमान आहेत. बहुविध शक्तींचे स्वामी असल्याने ते स्वधामात स्थित राहूनही सत्व, रज आणि तम या प्राकृतिक गुणांमध्ये अन्योन्य क्रिया घडवून आणून संपूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती आणि नियंत्रण विनासायास करू शकतात. या अन्योन्य क्रियांमधून अत्यंत सुरळीतपणे निरनिराळे आकार, देह, व्यापार यांची निर्मिती आणि बदल घडवून आणले जातात. भगवंत परिपूर्ण असल्याने सर्व काही त्यांनी स्वतः सहभागी होऊन स्वतःच्या देखरेखीखाली केल्यामुळे सुरळीत घडते. तथापि नास्तिक लोक त्रिगुणांच्या प्रभावामुळे नारायण हे सर्व क्रियांचे आदिकारण आहेत हे जाणू शकत नाहीत. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये 7व्या अध्यायात 13व्या श्लोकात स्पष्टपणे सांगतात, त्रिभिर्गुणमयी गुणर्मयेरभौ
भावैर एभिः सर्वमिदं जगत् मोहितं नाभिजानाति मामेभ्यः परमम् अव्ययम्. सत्व, रज आणि तम या तीन गुणांनी मोहित झालेले हे सर्व जग या गुणांच्या पलीकडचा आणि अविनाशी असलेला जो मी मला जाणीत नाही. कर्म करणे अनिवार्य आहे. हरे भगवंतांच्या कृष्ण शक्तीचे. माताजी, मी हरे वाचू? कृष्ण प्रभू. चालेल प्रभूजी, वाचा ना. एक मिनिट. हरे कृष्ण. कर्म करणे अनिवार्य आहे. भगवंतांच्या शक्तीचे 3 प्रकारात वर्गीकरण होते: अंतरंगा शक्ती, पराशक्ती, तटस्था शक्ती आणि बहिरंगा शक्ती. जीवात्म्याचा समावेश तटस्थता शक्तीमध्ये होतो, कारण तो अंतरंगा किंवा बहिरंगा अशा दोन्ही शक्तींच्या प्रभावाखाली येऊ शकतो. स्वभावतः जीवात्म्याचा समावेश सुद्धा पराशक्तीमध्येच होतो, परंतु जेव्हा तो भौतिक प्रकृतीच्या प्रभावाखाली येतो तेव्हा त्याला क्षेत्रज्ञ शक्ती अर्थात भौतिक जगाचा ज्ञाता असे म्हटले जाते. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर भगवंतांची अंतरंगा शक्ती पराशक्ती ही आध्यात्मिक असते आणि जीवात्मा देखील याच स्वभावाचा असतो, परंतु भौतिक प्रकृतीच्या क्षेत्र संपर्कात आल्यानंतर जीवात्मा मी म्हणजे शरीर आहे या धारणेत बांधला जातो आणि परिणामतः 5 कर्मेंद्रियांच्या सहाय्याने सतत कर्म करण्यास बाध्य होतो. यमदूत सांगतात की ज्यांनी भौतिक देह धारण केला आहे त्यांनी कर्म केलेच पाहिजे. लहानशी मुंगी असो वा अजस्र हत्ती, दोघांनाही कर्म करावेच लागते. मुंगीला आपल्या निर्वाहासाठी केवळ एका साखरेच्या कणाची आवश्यकता असते, तर हत्तीला आपल्या उदरनिर्वाहासाठी दररोज 200 किलो अन्नाची गरज असते. परंतु दोघांना कर्म हे करावेच लागते. मूढ लोक वैष्णवांना निष्क्रिय समजतात, परंतु वस्तुतः वैष्णव हे भगवंतांसाठी दिवसाचे सर्व 24 तास राबत असतात. ती निष्क्रिय किंवा अशी मुळीच नसतात. आपण या भौतिक जगतात असल्याने आपल्याला कर्म करावेच लागते, परंतु ते कर्म आपण भगवंताकरिताच केले पाहिजे. असे भगवंता प्रित्यर्थ केलेले कर्म न राहता आपला धर्म होतो. जोवर आपण भगवंता प्रित्यर्थ कर्म करीत नाही तोवर आपले परिश्रम केवळ अधर्म किंवा इंद्रिय तृप्तीमध्ये गणले जाते. मनुष्याच्या स्वभावानुरूप भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करणे हे मनुष्य जीवनाचे परम ध्येय आहे आणि वर्णाश्रम धर्मसंस्था हे अशा आदर्श मानव समाजाचे निर्माण केंद्र आहे. वर्णाश्रम धर्मानुसार समाजाचे 4 आध्यात्मिक विभागात म्हणजे आश्रम आणि 4 सामाजिक विभागात वर्गीकरण केले जाते. त्यापैकी ब्रह्मचारी, अविवाहित विद्यार्थी, गृहस्थ, आध्यात्मिक नियमानुसार विवाहित जीवन व्यतीत करणारा, वानप्रस्थ, सर्व सामाजिक कार्यातून निवृत्त आणि संन्यासी, वैरागी हे 4 आश्रम असून ब्राह्मण बुद्धिमान, क्षत्रिय लढवय्ये आणि प्रशासक, वैश्य व्यापारी आणि शूद्र कामगार वर्ग हे 4 वर्ण होत. वर्णाश्रमाधी धर्माविना मानव समाज हा पशु समाजासारखाच आहे. किंबहुना जेव्हा मनुष्य आपल्या गुणकर्मानुसार 4 वर्णाचा आणि 4 आश्रमांचा स्वीकार करतो तेव्हाच त्याच्या मनुष्य जीवनास सुरुवात होते. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये 4.13 मध्ये सांगतात, चातुर्वर्ण्ये मया सृष्टम गुणकर्म विभागशः. गुण आणि कर्मानुसार मी 4 वर्ण निर्माण केले आहेत. या प्राकृत जगतात प्राकृतिक गुणांच्या विशिष्ट संयोगाबरोबर आपला संपर्क येतो आणि त्यानुसार आपले व्यक्तिमत्व आणि आचरण घडते. या तत्वानुसार आपण
एका विशिष्ट सामाजिक वर्गाचे सदस्य बनण्यास लायक होत ठरतो. आजकाल लोक जाती व्यवस्था नष्ट करण्याच्या प्रयत्नात आहेत, पण मानव समाजातील नैसर्गिक वर्गीकरणाकडे दुर्लक्ष करून कसे चालेल? चारही वर्णांची समाजास नितांत आवश्यकता आहे. सामान्य लोकात वैदिक ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी बुद्धिमान लोकांची अर्थात ब्राह्मण वर्गाची आवश्यकता आहे. संरक्षण आणि व्यवस्थापनासाठी क्षत्रिय वर्गाची आवश्यकता आहे. शेती व्यवसाय आणि गोपालन करण्यासाठी शेतकरी तसेच व्यापार करण्यासाठी वैश्य वर्गाची आवश्यकता आहे आणि या तीन वर्गांना सहाय्यसाठी कामगारांची अर्थात शूद्र वर्गाची देखील तितकीच आवश्यकता आहे. संपूर्ण मानवी समाज आपल्या गुणानुसार या चार वर्गामध्ये कोणत्या ना कोणत्या वर्गाचा सदस्य अवश्य बनतो. विहित कर्तव्य विरुद्ध बेकायदेशीर कर्म. आपण कोणत्याही वर्णाचे वा आश्रमाचे असलो तरी भगवान श्री विष्णूंना संतुष्ट करण्यातच आपल्या कर्माची परिपूर्ती असते. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये 3.9 मध्ये सांगतात, यज्ञार्थ कर्मणोन्यर्थ लोको यम कर्म बंधनात तदर्थ कर्म कौंतेय मुक्त संग समाचर. श्री विष्णू प्रित्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, नाहीतर कर्म हे या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कौंतेय, तू आपल्या नियत कर्माचे पालन श्री विष्णूच्या संतोषार्थ कर आणि या प्रकारे तू नेहमी कर्मबंधनातून मुक्त राहशील. हेच मनुष्य जीवनाचे सार सर्वस्व होय. आपल्याला कर्म करावेच लागत असल्याने आपण ते भगवंतांच्या संतुष्टीसाठी करावे. असे केल्याने सर्व प्रकारच्या पापकर्मापासून आपले संरक्षण होते. तथापि जर आपण स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी कर्म करीत राहिलो तर जन्मजन्मांतर या कर्मफलाच्या चक्रातच गुरफटून राहू. जोवर एखादी व्यक्ती इंद्रिय तृप्तीची आकांक्षा करणे चालू ठेवते, तोवर जन्ममृत्यूच्या अव्याहत चालणाऱ्या फेऱ्यातून सुटण्याची कोणतीच आशा तिला राहत नाही. महाप्रभू सांगतात, जीवेर स्वरूपा हय कृष्णेर नित्यदास. चैतन्य चरितामृत मध्यलीला 20.108. भगवान श्रीकृष्णांचा नित्यदास बनून राहणे हीच जीवाची वास्तविक स्वरूप स्थिती होय. जो ही स्वरूप स्थिती प्राप्त करतो केवळ त्याचीच भवबंधनातून मुक्तता होते, अन्य कोणाचीही नाही. भगवान श्रीकृष्णांचा नित्यदास कसे व्हावे हे प्रल्हाद महाराज श्रीमद भागवतात 7.5.23 मध्ये सांगतात. श्रवणम कीर्तनम विष्णुस्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य नामरूप गुण परिकर आणि लीलांबद्दल नित्य श्रवण आणि कीर्तन करणे, त्यांचे स्मरण करणे, भगवंतांच्या चरणकमलांची सेवा करणे, भगवंतांचे आदरयुक्त पूजन करणे, भगवंतांची प्रार्थना करणे, दास्य भावाने त्यांची सेवा करणे, भगवंतांना स्वतःचा जिवलग मित्र मानणे आणि भगवंतांना सर्वस्व अर्पण करणे हे शुद्ध भक्तीचे 9 विधी आहेत. जो वरील विधीचे गंभीरपणे पालन करू इच्छितो त्याने आध्यात्मिक जीवन जगण्यासाठी अभ्यक्ष भक्षण निषेध, अवैध स्त्री पुरुष संघ निषेध, नशा निषेध आणि जुगार निषेध या नियामक तत्वांचे काटेकोर पालन केले पाहिजे. त्यानंतर तो हरे कृष्ण महामंत्राचे नित्य कीर्तन करण्याची महाप्रभूंची आज्ञा पाळू शकेल आणि वरील 9 भक्तींपैकी एका
विधीद्वारे भगवंतांची नित्य सेवा करू शकेल. या प्रमाणित तत्वांचा अवलंब केल्यानेच आध्यात्मिक आणि भौतिक अशा दोन्ही दृष्टीने आपले जीवन यशस्वी होईल. अन्यथा इंद्रिय तृप्तीमध्ये रत राहणे, पापकर्म करणे, कुत्र्या डुकरासारखे दुःखात खितपत राहणे आणि पुन्हा पुन्हा जन्म मृत्यू जरा व्याधींच्या भयंकर चक्रात गुरफटणे यातच आपल्याला समाधान मानावे लागेल. विस्मरण, एक मिनिट, मी शरीर आहे असा विचार करून आपण स्वतःला शरीर मानतो, परंतु वस्तुतः ज्याप्रमाणे आपले घर म्हणजे आपण नसून त्या घराचे स्वामी किंवा निवासी आहोत, त्याचप्रमाणे आपण शरीर नसून शरीराचे स्वामी आहोत. जीवात्म्याला देही अर्थात देह धारण करणारा जसे म्हटले जाते, आपल्या देहाचा अभ्यास करीत असता आपण मी हा हात आहे किंवा हा पाय मी आहे असे न म्हणता हा माझा पाय वा हा माझा हात असे म्हणतो. असे असूनही मी शरीर आहे हे आपले अज्ञान कायम राहते. हा देह म्हणजे जीवात्म्याचे केवळ वाहन आहे. कधी कधी एका नव्या मोटार गाडीची अपघातामध्ये नासधूस होते आणि फार मोठे नुकसान झाल्यामुळे चालकास अत्यंतिक दुःख होते. तेव्हा आपण म्हणजे मोटार गाडी नव्हे हे तो विसरतो. तो अहंकाराचा किंवा स्वाभाविक स्वामित्वाचा खोट्या संकल्पनेचा प्रभाव असतो. अज्ञानाने आवृत्त झाल्याने आपण गतजन्मी कोणते शरीर धारण केले होते याचे आपल्याला विस्मरण होते. इतकेच काय तर याच जन्मात कधी काळी आपण बालक होतो आणि आपल्या मातेच्या मांडीवर झोपत होतो याचे देखील आपल्याला स्मरण होत नाही. आपल्या जीवनात अगणित घटना घडलेल्या असतात, परंतु या सर्वांचे आपल्याला यत्किंचितही स्मरण होत नाही. या जन्मातील गोष्टी जर आपल्या स्मरणात राहत नसतील तर गतजन्मातील गोष्टींचे स्मरण होणे कसे शक्य आहे? ज्या पापकर्मांच्या फलस्वरूप मनुष्यास आधी भौतिक इतर जीवांपासून होणारे ताप, अधिदैविक नैसर्गिक संकटापासून होणारे ताप आणि आध्यात्मिक स्वतःच्या देह आणि मनामुळे होणारे ताप, आता हे जरा ब्लर आहे. चालेल, मी वाचू का? मी चालेल. वाचते थोडस. मी वाचू शकते. चालेल. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. अशा प्रकारच्या त्रिविध तापांनी त्रस्त असे शरीर धारण करावे लागते. त्या गतजन्मातील पापकर्मांचे जीवाला पूर्णपणे विस्मरण होते आणि म्हणून तो पुन्हा पापकर्मांमध्ये रत होतो. भगवान ऋषभदेव श्रीमद भागवतात 5.5.4 याचे स्पष्टीकरण देताना म्हणतात, नूनम प्रमत्तः कुरुते विकर्म यदिंद्रिय प्रोतय आपृणोती अर्थात कामवासनेने पिसाटलेला मनुष्य बेधडकपणे पुन्हा पापकर्मे करतो. न साधू म्हणणे हे योग्य नाही. यत आत्मनो अयम सन्नपी क्लेशद आप्त देह, अशी पापकृत्ये केल्याचा परिणाम म्हणून त्याला आणखी एक शरीर स्वीकारावे लागते आणि गतजन्मातील पापकर्मांच्या परिणामास्वरूप तो या जन्मामध्ये जसे दुःख भोगतो तसेच दुःख त्याला पुन्हा भोगावे लागते. ज्या मनुष्याने वैदिक ज्ञान प्राप्त केले नाही त्याला त्याने पूर्वजन्मी काय केले आहे, वर्तमान स्थितीत तो काय करीत आहे आणि परिणामतः भविष्य काळात त्याला कशा प्रकारे दुःख भोगावे लागणार या सर्व गोष्टींचे पूर्ण अज्ञान असते आणि या अज्ञानामध्येच तो कार्य करीत असतो. अशा प्रकारे तो पूर्णपणे अंधारात असतो. म्हणूनच वैदिक शास्त्र आपल्याला शिकवते, तमसोमा अंधारात राहू नको, ज्योतिर्गमय प्रकाशाकडे जाण्याचा प्रयत्न कर. हा प्रकाश म्हणजे वैदिक ज्ञान होय. एखादी व्यक्ती हे तत्व तेव्हा समजू शकते जेव्हा ती सत्वगुणात स्थित होते किंवा
सत्वगुणाच्या पलीकडे जाऊन स्वतःला भगवंतांच्या आणि आध्यात्मिक गुरुच्या प्रेममयी सेवेमध्ये संलग्न करते. सेवेद्वारे ज्ञानप्राप्ती. भगवान श्रीकृष्ण आणि आध्यात्मिक गुरुची सेवा केल्याचा परिणाम म्हणून वैदिक ज्ञानप्राप्ती कशी होते हे श्वेताश्वतरोपनिषदात सांगितलेले आहे. 6.28 यस्य देवो परा भक्तिर् यथा देवे तथा गुरौ तस्येतैकथिता हि अर्थः प्रकाशन्ते महात्मनः. भगवंत आणि आध्यात्मिक गुरुप्रती ज्याच्या अंतःकरणात दृढ श्रद्धा आहे त्याला आपोआपच समस्त वैदिक शास्त्रांचा गतितार्थ समजतो. वेद म्हणतात तद विज्ञानार्थम स गुरुमेवाभिगच्छेत. ज्याला भगवंतांचा शुद्ध भक्त होण्याची तीव्र अभिलाषा आहे त्याने वैदिक शास्त्रांचे संपूर्ण ज्ञान असलेल्या गुरुला शरण जाऊन त्याच्याकडून मार्गदर्शन स्वीकारले पाहिजे. त्यानंतरच त्याला वैदिक ज्ञानाचा साक्षात्कार होऊ शकतो. अशा प्रकारे ज्याला वैदिक ज्ञानाचा साक्षात्कार झाला आहे त्याला या भौतिक प्रकृतीच्या अंधकारात खितपत पडण्याची मुळीच आवश्यकता नाही. जीवात्म्याचा सत्व, रज आणि तम या प्राकृतिक त्रिगुणांशी कसा आणि कोणत्या प्रमाणात संपर्क येतो त्यानुसार त्याला विशिष्ट देह प्राप्त होतो. उदाहरणार्थ, जो सत्वगुणामध्ये स्थित आहे तो सुसंस्कृत ब्राह्मण होतो आणि अशा ब्राह्मणाला भूत, वर्तमान आणि भविष्य या सर्वांचे पूर्ण ज्ञान असते, कारण तो नेहमी वैदिक शास्त्रांचा सल्ला घेतो आणि प्रत्येक गोष्ट शास्त्र चक्षुंद्वारे पाहतो. त्याचा गतजन्म कशा प्रकारचा होता, वर्तमान स्थितीत तो प्राप्त देहामध्ये असण्याचे कारण कोणते आणि भविष्यात पुन्हा देह न धारण करता मायेच्या जंजाळातून कसे मुक्त व्हावे हे सर्व तो उत्तम प्रकारे जाणू शकतो. जेव्हा एखादी व्यक्ती सत्वगुणात स्थित होते तेव्हाच हे सर्व शक्य होते. तथापि सामान्यतः या भौतिक जगातील जीव रजोगुणात आणि तमोगुणात रममाण झालेले असतात. जो तमोगुणात स्थित आहे तो त्याचा पूर्वजन्म कोणता होता किंवा त्याचा पुढील जन्म कोणता असेल हे जाणू शकत नाही. त्याला केवळ वर्तमान शरीराचा पुरेपूर उपभोग कसा घ्यावा यातच रुची असते. जो केवळ वर्तमान शरीराचा उपभोग घेण्यात आसक्त असतो, तमोगुणाच्या प्रभावाखाली असतो, त्याने जरी दुर्लभ मनुष्य देह धारण केला असला तरी तो पशूंसमान आहे. कारण पशु अज्ञानाने पूर्णपणे आवृत्त झाल्याने ते खाणे आणि संभोग करण्याच्या तात्कालीन सुखालाच आपले अंतिम ध्येय मानतात. मनुष्याने या स्तरावरून उन्नत कसे व्हावे, त्याच्या गतजन्माविषयीचे ज्ञान त्यांनी कसे प्राप्त करावे, तसेच भविष्य काळात उज्ज्वल जीवन कसे प्राप्त करून घ्यावे याचे त्याला प्रशिक्षण दिले पाहिजे. भृगु संहिता नावाच्या ग्रंथात या संबंधी माहिती आढळते. खगोलशास्त्रीय गणितावरून मनुष्याच्या भूत, वर्तमान आणि भविष्य काळाविषयी माहिती कशी मिळवावी याचे विस्तृत वर्णन या ग्रंथात आढळते. अशा रीतीने कोणत्या ना कोणत्या प्रकारे मनुष्याला त्याच्या भूत, वर्तमान आणि भविष्याबद्दल प्रबुद्ध करण्यात आले पाहिजे. ज्याला केवळ वर्तमान शरीरात आणि इंद्रियांचा पुरेपूर उपभोग घेण्यात रुची आहे तो तमोगुणात स्थित आहे हे आपण जाणले पाहिजे. अशा व्यक्तीचे भविष्य घोर अंधकारात बुडलेले असते. किंबहुना घोर तमोगुणात स्थित असलेल्या सर्वच व्यक्तींचे जीवन अंधकारमय असते. विशेषतः वर्तमान युगात संपूर्ण मानव समाज तमोगुणाने आवृत्त झालेला आहे आणि परिणामतः प्रत्येक जण आपल्या भूत भविष्याबद्दल यत्किंचितही विचार न करता देहालाच सर्वस्व मानून घोर अंधकारात नश्वर सुखात रममाण झाला आहे. हरे कृष्ण. अशा प्रकारे आपण आपला 9वा अध्याय वाचून संपवलेला आहे. आपण इथे थांबूया आणि उर्वरित वाचन आपण उद्या करूया. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधु एव च पतिता